वृक्षारोपण आणि सामाजिक कार्यासाठी कायम चर्चेत असणाऱ्या माहिती सेवा समितीच्या माध्यमातून गड किल्ले ट्रेकिंगची सुरुवात करण्यात आली आहे. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी एका गडाची ट्रेकिंग करण्याची मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती या समितीचे तालुकाध्यक्ष कमलेश बहिरट यांनी दिली आहे. आपल्या महाराष्ट्राचं वैभव आणि शौर्याच्या इतिहासाची साक्ष देणारी संपत्ती पाहायची असेल तर राजगड किल्ला एकदा तरी ट्रेकिंग करून सर केला पाहिजे असं आवाहन माहिती सेवा समितीचे धर्मराज बोत्रे यांनी केलं आहे. गड किल्ल्याच्या ट्रेकिंग करण्याच्या मोहिमेला सुरुवात झाली असून पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली राजधानी असणारा राजगड किल्ल्याचं ट्रेकिंग करण्यात आलं. यामध्ये तब्बल 25 जणांनी सहभाग घेऊन ऊन वारा पावसात निसरड्या व बिकट वाटेनं जंगलातून उंच कडे पठारावर ट्रेकिंग करून राजगड किल्ला सर केला. या मोहिमेत उद्योजक नानासाहेब जाधवराव, पिंटू कटके, नितीन कंद, संजय हरगुडे, पत्रकार ज्ञानेश्वर पाटेकर, संदीप डफळ, चंद्रकांत वारघडे यांच्यासह अन्य मंडळी सहभागी झाले होते. प्रथम राजधानी किल्ले राजगड या ठिकाणी माहिती सेवा वृक्ष संवर्धन समिती महाराष्ट्र राज्य या समितीच्या माध्यमातून गेले 5 वर्ष आपण वृक्ष लागवड, गाई गोरांना चारा वाटप करणे, सामाजिक बांधिलकी या नात्याने आपण बरेचसे उपक्रम या ठिकाणी करीत असतो आणि त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आपले गडकोट किल्ले संवर्धन झाले पाहिजेत, त्यांची पाहणी झाली पाहिजे, पुढच्या पिढीसाठी आपण इतिहास जागा केला पाहिजे या मोहिमेमधून आज आपण या ठिकाणी या किल्ल्याचं संवर्धन कशा प्रकारे करता येईल ही पाहणी करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि निश्चितच पुढच्या पिढीसाठी आपण हा इतिहासाचा वारसा ठेवा आपण दिला पाहिजे या भूमिकेमधून या ठिकाणी स्वच्छता मोहीम असेल, वृक्ष लागवड असेल, अशा पद्धतीचं काम पुढील कार्यामध्ये किंवा पुढील येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करता येईल. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाला माझी एक विनंती आहे की आपण जर खऱ्या अर्थानं गड किल्ल्याचं संवर्धन केलं आणि त्या ठिकाणी जर दुरुस्ती केली तर खऱ्या अर्थानं सगळ्या जगामध्ये एवढं मोठं पर्यटन होणार नाही अशा प्रकारचं पर्यटन आपल्या महाराष्ट्रामध्ये होईल. आम्ही आजपर्यंत इतिहास फक्त पुस्तकामध्ये वाचला होता पण आज स्वतःच्या डोळ्याने बघून खूप छान वाटलं. आम्ही आता बाले किल्ल्याला गेलो होतो आणि तिथे जायचं ट्रेक खूप चॅलेंजिंग होता आणि खूप मज्जा आली. काय सांगते आज आम्ही माहिती सेवा समितीच्या माध्यमातून राजगड हा किल्ला ट्रेकिंगसाठी निवडला. तिथील नैसर्गिक सौंदर्य होतं ते अतिशय डोळ्याला दिसण्यासारखं होतं. तिथील अडथळ प्रवास हा न जमणार होता पण तो आम्ही शक्य केला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस